7 आम्हाला इथेच वाजले. जशी थंडी असायला पाहिजे तशी थंडी नाही आहे इथे. वाव, अरे सीन है जबरदस्त. कुछ तो गडबड होईल इधर. पोलीस काका आम्हाला थांबू नका. बायको आहे ना तिथून काढलं ना कोणी. ग्लो आवा ब्युटी पार्लर. अच्छा, इथे रात्री आलो होतो आम्ही. ग्लास आर्ट हे पण आपलंच आहे, काम चालू आहे तिकडे. तुम्ही दाखवेन मी येताना टाइम मिळाला तर. पेट्रोल भरूया. काल येताना 200च टाकलंय. वाजलेत 12 आणि आता आम्ही निघालोय कोल्हापूरला. आणि आता आहे आम्ही कराडला. बैल बाजार रोड आहे हा. ए भाई, हा उडवणार. काल रात्री आलो मी. 7 वाजता निघालो होतो. 10-10:30 वाजले यायला. रस्ता बेकार होता एकदम. तर सूरज आणि मी दोघं आलोय, कारण सूरजची बहीण राहते इथे, तर मग तिच्याकडेच आम्ही थांबलो होतो. आता कोल्हापूरला जाणार, परत रिटर्न येणार, इथेच येणार राहणार. उद्या परत इथे कराडला थोडं काम आहे, ते करायचं आहे. फर्स्ट टाइम एक्सप्रेसवेला आले आपली बाईक. बाजूला डोंगर आहे मोठा. इकडे आता या घाटा साईडला डोंगर बरेच मोठे असतात. हा पुणे बेंगलोर हायवे आहे. NH48 आहे काहीतरी हा रोड. रायडर 4-4 जण घेऊन जातोय. थांबवू नको. पोलीस. कोल्हापूर 53 किलोमीटर आहे अजून. हो डायना स्वरास. मला माहीत नाही माझा आवाज येतोय व्यवस्थित की फक्त वाऱ्याचाच येतोय, कारण विंड नॉईज बराच असणार आहे. काय काम चालू आहे. कुछ तो गडबड होईल इधर, इसलिए बंद है. काम चालू आहे वाटतं. कोल्हापूर 11 किलोमीटर. इथून लेफ्ट घ्यायचं आहे आपल्याला आता. कोल्हापूर. बाबा, पोलीस काकांचं दर्शन आल्या. सरस्वती साडी डिपॉट, होलसेल साड्यांचं आहे ते शोरूम आहे. चलो, बाईक फुल लोडेड आहे आता. 1 बॅग 2 बॅग माझं स्वेटर आहे. लेट्स गो. गणपती बाप्पा मोरया. आज 3रा दिवस आहे आमचा. म्हणजे आज आमचा निघालोय घरी रिटर्न आपल्या रत्नागिरीमध्ये. थोडं आता इथे ग्लास फॅक्टरीमध्ये काम आहे एक. तिथून मग डायरेक्ट जाणं, म्हणजे जेवायचं अजून बाकी आहे. वाजले 3:30 वाजून गेलेत. जेवून मग डायरेक्ट रत्नागिरी. कशा गाड्या लावून ठेवल्या नाही येड्यासारख्या. कराडवरून आम्ही निघालोय आता. हा रोड आहे तो मलकापूरला जाईल डायरेक्ट. आणि मलकापूरपर्यंत हा रोड. वाव, काय डोंगर आहे समोर मस्त. पण इकडे पूर्ण हा डोंगर खोदतायत. डोंगराचे पूर्ण वाट लावून ठेवले. मलकापूरपर्यंत मी अंतर आहे ते कव्हर करतो. तोपर्यंत तुम्ही हे बघा. हे आपल्याच ओळखीचे आहेत. ग्लासपासून ज्या वस्तू आहेत त्या बनवतात, काउंटर वगैरे. तर तुम्ही हे व्हिडिओ बघा तोपर्यंत मलकापूरपर्यंत अंतर आहे ते कव्हर करतो लवकरात लवकर. आणि 4:30 जवळजवळ झालेले आहेत. आणि खरं तर निघणार होतो इथेच, खाऊन निघणार होतो. पण आता साखरप्यापर्यंत आम्ही जातो आहे, तिथेच मग खायला बसू.
हो, कितना बडा बडा पवन चक्का. या भागात बरेच आहेत असल्या पवन चक्क्या. आम्हाला इथेच 6 वाजलेत, कारण मागे बोललो तुम्हाला खराब आहे रोड. तर अजून मलकापूर आलेलं नाही. 5-6 किलोमीटरवर असेल आता. अजून जेवलो पण नाही आम्ही. वाव, मस्त एकदम लाल लाल दिसतोय सूर्य देवता. धुकं पण पडलंय बऱ्यापैकी. या साईडला पूर्ण डोंगर आहे पलीकडे, पण खाली धुकंच आहे. पूर्ण धुकं आहे. आणि थंडी पण पडायला सुरुवात झाली आता. थोड्या वेळाने अजून होईल थंडी, काळोख पडत आहे तसा. पुढे आंबा घाटात कितपत थंडी आहे काही माहीत नाही, अंदाज नाही. आम्ही आलो तेव्हा एवढी थंडी नव्हती. वाव, काय सीन आहे जबरदस्त. रात्री आलो आम्ही, त्याच्यामुळे हे काय आम्हाला बघायला मिळालं नाही. आता बऱ्यापैकी दिसतंय का, आणि एक नंबर सनसेट आहेत आणि एक नंबर वाटतं. आता DSLR वगैरे असतात तर फोटोशूट करता आलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईलमध्ये केलेत मागे मी फोटो, इंस्टाग्रामवरती आले असतील याच्या आधी, बघितला असाल तुम्ही. जर बघितला नसाल तर इंस्टाग्राम ID देतो स्क्रीनवरती, लगेच जाऊन फॉलो करा इंस्टाग्रामला आपल्या. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अजूनपर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत ते पण, त्यांचे पण नोटिफिकेशन येईल तुम्हाला. त्याच्यामुळे ते पण करा. मिशन टेम्पल आपलं सिरीज चालू आहे, ते पण व्हिडिओ मस्त आहेत. आजच निघायच्या आधी सकाळी एक अपलोड केलं आहे मी आपल्या जयगडचा जयविनायक मंदिरचा. बघितला नसेल तर वरती इकडे आय बटनला तुम्हाला मिळेल तो. आता बघूया किती व्हिडिओ होतोय तेवढा आता शूट करणार आहे, नाहीतर इथेच क्लोज होईल व्हिडिओ. कारण काळोख झाल्याच्या नंतर मग कॅमेऱ्यात काही दिसणार नाही एवढं, त्याच्यामुळे करण्यात काय अर्थ नाही. मलकापूर पोचलोय आपण. पोलीस काका आम्हाला थांबू नका. आंबाघाटामध्ये पोचलोय आम्ही. दिसतंय काय माहीत नाही कॅमेरामध्ये. जशी थंडी असायला पाहिजे तशी थंडी नाही आहे इथे. 7 आम्हाला इथेच वाजले. खाणं झालंय आता, जास्त काय खाल्लं नाही, परत घरी जाऊन खायचंच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.